साबळे सर नमस्कार. नमस्ते. सर, रेशीम शेतीसाठी हे आपण शेड बनवलं आहे, तर जरा शेडबद्दल माहिती द्या ना की किती बाय कितीचं शेड बांधलंय, किती एकर तुती आपण ह्या शेडसाठी अवेलेबल केली आहे, आणि जे काय रॅक आपण बनवले आहेत त्या रॅकबद्दल पण थोडी माहिती द्या ना. आता हे आपण हे शेड आहे ते आपण हे 50x24 शेड आहे. अच्छा, 50x24 शेड आहे हा एकरसाठी. आपण त्याच्यामध्ये आपण हे दोन पाकेमध्ये बनवलेलं आहे. साधारणपणे ह्याच्यामध्ये हे रॅक आपण असे तयार केलेलं आहे. हे दोन रॅक 40x40 20-20 फुटाचे दोन चार रॅक आहेत. असे 50x24 शेडमध्ये हे चार रॅक बसतात. चार रॅक, हां चार रॅक आहेत. 20-20 फुटाचे दोन आहेत आणि इकडे 20-20 फुटाचे दोन असे चार रॅक आहेत. असं 50x24 मध्ये आपण हे शेड पूर्ण एकरासाठी आपल्याला एवढी जागा आवश्यक आहे आणि एवढं पाहिजेच. पण हे 50x24 चं शेड किती खर्च आलाय सर ह्या शेडला? आता ज्या वेळेस आपल्या रेशीम होते त्यावेळेस थोडेसे रेट बी कमी होते, म्हणजे थोडेसे त्यामुळे त्यावेळेस साधारणपणे 1.5-1.5 लाखामध्ये सगळे टोटल आपलं रॅक सहित. ओके ओके ओके. म्हणजे हे जे कॅरेट आहे ती नाही नाही ते नाही, फक्त हे आत लागणारे फक्त तुम्हाला जे रॅक पत्रा सिमेंट सगळं साधारणपणे 1.5 लाख रुपयाच्या आसपास आला. परत आपल्याला ह्याच्या रेशीम सेटीसाठी रेशीमच्या ह्याच्यासाठी बऱ्याच गोष्टी लागतात सर. परत चंद्रिका लागते हो, परत विजेचा पावडर, या औषधं, ह्या सगळ्या गोष्टी भरपूर गोष्टी लागतात. तर त्याचं म्हणजे खर्च किती, एका बॅचला किती खर्च अंदाज येतो आपल्याला? साधारणपणे एका बॅचला तर हे सगळं पूर्ण तुमच्याकडं जर सगळं रेडी मटेरियल तयार असेल, म्हणजे तुमचं सेड रॅक तुमच्याकडे असं लागणारं हे ट्रे ह्या चंद्रिका ते आणि त्याच्यासाठी लागणारी औषधं आपल्याला काही दुकानातून मिळतात अवेलेबल, ती करून घ्यावी लागतात. तर हे सगळं टोटल एक बॅचच्या पाठीमागे साधारणपणे तुम्हाला 10,000 रुपये खर्च होतो. बॅचला 10,000 रुपये खर्च येतो सर. ओके. आणि जो काय इन्कम असतो तो त्या टाईप त्या वेळेचा जो रेट आहे त्या रेटवरती साधारणपणे. तर एक अंदाजे सर काय सांगू शकतो आपण की एक 70,000 रुपये तुम्ही जसं मागाशी सांगितलं आपल्या गेल्या व्हिडिओमध्ये, तसं एक 70,000 मधून आपण एक 10,000 रुपये मायनस केले 10-15,000 रुपये, तर एक 50,000 रुपये एका बॅच मध्ये आपण इन्कम काढू शकतो का सर याच्यामध्ये? हो सहज सहज एकरामध्ये 50,000 महिन्याला अगदी निव्वळ इन्कम 50,000 रुपये सहज. म्हणजे जे आता मुलं शिक्षण पूर्ण करून जे नोकरी शोधतायत आणि ज्यांना आता सध्याचं वातावरण तुम्हाला माहितीये की जॉब कुठेच नाही, त्याच्यापेक्षा दुसऱ्यांचे इकडे जॉब नोकरी करण्यापेक्षा आपला स्वतःचा बिझनेस केलेला कधी अतिशय चांगला, कधी सोन्यावरून पिवळं. त्यांच्या त्या नोकरीला आत्ता चालूच्या ज्या कंडिशनमध्ये त्यांना जो पगार मिळतोय त्या पगारापेक्षा त्यांना हा व्यवसाय अतिशय चांगला आहे. म्हणजे त्यांना त्याच्यात काय एवढं म्हणजे हेच नाही, पगारात एवढं काय तथ्य राहिलेलं नाही. स्वतःचा व्यवसाय त्यांनी केला तर चांगलं त्यांना इन्कम मिळेल ह्याच्यातून स्वतःचं जीवन जगण्यासाठी अशी. आणि पगार घेता घेता आपण दुसऱ्या इकडे जाऊन राहणं, तिथं आपलं जेवणाचे प्रॉब्लेम, राहण्याचं भाडं, ते सगळं ते करण्यापेक्षा आपण स्वतःच्या फॅमिली सोबत राहू शकतो, स्वतःचा बिझनेस पण करू शकतो. आता सर ह्याला मला तुम्ही सांगितलं की आपण 1.5-2 लाख पूर्ण खर्च पकडून चालू शकतो. मला जरा तुती बद्दल माहिती द्या ना की तुती कशी काय लावली होती, कुठे हे काय आहे की समोर हे तुतीच आहे लागणच आहे आता बॅच चालू असल्यामुळे चटणी केली ना. आता ही आपण बॅच संपली आपली कोष आपले निघाले आणि हीच सुती आपण वापरलेली ही एक एकर आहे का सर पूर्ण? हा खाली असंच पडत आहे खाली पूर्ण. ओके. आता ही परत परत नेक्स्ट त्याच्यासाठी किती दिवस लागतील आता ह्याला? आता हे नंतर 40 दिवसाच्या आसपास, 40 दिवस परत ह्याला पूर्ण पाला येणार, पूर्ण पाला येणार. 40व्या दिवशी आपण बॅच टाकू शकतो असं टाकतो, टाकायलाच पाहिजे. ओके ओके ओके. म्हणजे आपण समजा एक एकरचं हे बनवला, प्लॉट बनवला, त्याच्यावर एक बॅच घेतली आणि ती बॅच गेल्यानंतर परत आपल्याला 40 दिवस थांबायचं आहे पाला येईपर्यंत. पाला येईपर्यंत 40व्या दिवशी बरोबर टाकायची बॅच. ओके. साबळे सर, जर रेशीम शेती जर कुणाला शिकायचं असेल किंवा कुणाला काही माहिती पाहिजे असेल रेशीम शेतीबद्दल किंवा कुणाला काही अडचणी असतील
तर तुमच्याकडून त्याच्याबद्दल त्यांची माहिती घेऊ शकतात का ते? हां घेऊ शकतील की त्यांना काय? एकदा परत सर तुमचा ॲड्रेस आणि तुमचा नंबर सांगा ना सर. मी विजय विठोबा साबळे, राहणार कुरोली बुद्रुक, तालुका फलटण, जिल्हा सातारा, आणि माझा मोबाईल नंबर आहे 86 05 37 14 53. ओके ओके, धन्यवाद सर.